और यूसुफ अपने ओवर की अगली गेंद लेकर सामने फलंदाज है अक्षय अक्षय राइट हँडेड फलंदाज इथे मात्र रिव्हर्स शॉट खेळताना क्लीन बॉल्ड आहे अफलातून डिलिव्हरी लेग ब्रेक होता फसला इथे अक्षय पहिला धक्का पहिला हादरा ओविसावी स्पोर्ट्स कासारवेली संघाला इथे आपल्याला पाहायला मिळतोय डिलिव्हरी मध्ये गती कमी होती परफेक्ट टप्पा होता परफेक्ट स्विंग इथे पाहायला मिळाला त्यामुळे सक्सेसफुल ठरला गोलंदाज विकेट अक्षयची। जी हाँ अच्छी गोलंदाजी माननी पड़ेगी यूसुफ की तरफ से और देखने जाएंगे तो सामने फलंदाज थे अक्षय और अक्षय जैसा एक अच्छा बल्लेबाज है जिसकी डांडी गुल की यूसुफ ने अच्छी गोलंदाजी हमें देखने में दी यूसुफ की तरफ से आने वाली इस ओवर की देखने जाएंगे तो 2 गेंदे शेष है गेंदबाजी मार पर यूसुफ दाखिल हुआ है देखने जाएगा तो टीम का स्कोर अभी तक रुका हुआ है वो 3 रनों पर रुका हुआ है यूसुफ अपने ओर की अगली गेंद लेकर मारा करेंगे सामने वन डाउन के रूप में नवा बल्लेबाज दाखिल हुआ है विघ्नेश इथे दाखल होतो राइट हँडेड फलंदाज विघ्नेश समोर युसुफ यशस्वी ठरलाय धावत संख्या 3 वरती स्थिरावलेले असताना एक रिव्हर्स फटका इथे अटेम्प्ट केला होता स्वीप शॉट पाहायला मिळाला होता परंतु त्यानंतर लाजवाब कमबॅक युसुफचा आणि युसुफच्या माध्यमातून घेतली गेलेली पहिली विकेट इथे आपल्याला पाहायला मिळते आणि अक्षय सारखा महत्त्वाचा मोहरा ज्याचा रत्नागिरी तालुक्यामध्ये बोलबाला राहिला आहे तो इथे गारद होतोय युसुफचा पुढचा चेंडू यावेळी विघ्नेश साठी संघावरता आलेला विघ्नेश इथे दूर करेल का विघ्नेश यावेळी लेग ब्रेक असफल यष्टीरक्षक बॉल डिक्लेअर झोन मध्ये लेग बाईच्या स्वरूपात 2 धावा इथे मिळतात लेग बाईच्या स्वरूपात पायावरती आदळलेला बॉल त्यामुळे लेग स्लिपच्या दिशेने कॅरी झाला 2 धावा इथे मिळाल्या यावी चांगली संधी मिळाली संधी वाचली बुंदी आणि चेंडूला दबला सीमारेषा पार शानदार षटकार।
सुसाटे सर्राल बॉल। जी हाँ, अपने नाम पर 2 विकेट जरूर राज ने अपने नाम पर ठहराए गए। पहली गेंद पर विकेट मिला था, दूसरी गेंद डॉट आई थी और तीसरी गेंद पर भी विकेट मिला। राज अपने ओव्हर की अगली गेंद लेकर। यस, मुंबईचा हा आयकॉन खेळाडू योगेश म्हणजेच आपला भावकी, ज्याच्या या 2022 मध्ये या क्रीडांगणामध्ये बोलबाला राहिला। अफलातून गोलंदाजी, त्याही पेक्षा सरस फलंदाजी, स्वीप शॉट, पॅडल स्वीप शॉट, स्ट्रेट ड्राईव्ह, मिड विकेटच्या दिशेने स्क्वेअर आणि त्याचबरोबर अफलातून हुक ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात। तो भावकी ऑन द मार्क। राज पुढील चेंडू घेऊन, यस स्वीप शॉट आहे, जोरदार अपील केलं जाते। काय येईल पंचांच्या माध्यमातून निर्णय? अपील केलंच गेलंय, परंतु यावी मेन एम्पायर, स्क्वेअर लेग एम्पायर चर्चा करतील, बातचीत करतील आणि त्यानंतर अंतिम निर्णय आपल्यापर्यंत येईल। परंतु इथे जोरदार अपील पाहायला मिळते आणि पंचांच्या निर्णयाकडे आमचं राहील लक्ष। भावकी काय करेल यावेळी पंचांच्या माध्यमातून? यस, बॉक्स आउट, स्वीप शॉट मारण्याचा प्रयत्न, गती कमी होती, उशिराने टप्पा बॅट वरती आला, बॅक साइडला टच केला आणि गेलाय सर्कलच्या बाहेर। इथे बसतोय संघाला 4था धक्का। योगेश आला, योगेश गेला, भावकी मात्र डगआउटच्या दिशेने विश्रांती घेताना पाहायला मिळाला। जी हाँ, गोल्डन डक का शिकार हमें योगेश देखने मिला। राज अच्छी गेंदबाजी करते हुए मैदान के नजर आ रहा है। इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन है और दूसरे दिन का दूसरा मुकाबला मैदान के रंग ला रहा है। राज अपने ओवर की अंतिम गेंद लेकर मारा करके सामने बल्लेबाज नीव दाखिल हुआ है। अनुज, जहाँ राइट हैंड बल्लेबाज मैदान के दाखिल हुआ है। अनुज गेंदबाजी मार पर राज अपने ओवर की अंतिम गेंद लेके राइट हैंड राउंड विकेट से मारा करेंगे अनुज के लिए। अनुजसाठी फेक लागलेला बॉल, ते सर्रार बॉल, फर्रार डिक्लेअर झोन, 2 धावा इथे मिळतात। षटक क्रमांक समाप्त होते, ते यावी दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना ओबी स्पोर्ट्स कासरवेली संघाची धावसंख्या 4 गडी बाद 13 धावा। जहाँ 2 ओवर की समाप्ति हो चुकी है। 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 13 रनों पर। अच्छी गेंदबाजी हमें देखने मिल रही है राज की तरफ से। अपने नाम पर जरूर 3 विकेट ले चुके हैं। अच्छी गेंदबाजी इस प्रतियोगिता का, जी हाँ, इस प्रतियोगिता का नाम है SPL सोमेश्वर प्रीमियर लीग 2025। जी हाँ, अच्छी प्रतियोगिता और देखने जाएगा तो इस प्रतियोगिता में कोई भी ऐसी कमी नहीं रखी है और अच्छा यहाँ पर डेकोरेशन भी किया गया है। जी हाँ, 2 ओवर की समाप्ति हो चुकी है। 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर 13 रनों पर जा चुका है। यावी वदूद ऑन द मार्क, राइट राउंड द विकेट, संघाकडून 3रं वैयक्तिक कोठेतरी पहिलं षटक आणि समोर फलंदाज मात्र इथे आपण पाहतोय तो विघ्नेश, संघावरती आलेलं विघ्न इथे दूर करेल का? विघ्नेश आपल्या संघाचा तारनहार बनेल का? गेम चेंजर बनेल का? इथे आपल्याला पाहायचं आहे। परंतु इथे आत्मविश्वासाची कमी थोडीशी कासरवेली संघामध्ये पाहायला मिळाली, कारण ज्या पद्धतीने फलंदाजी आम्हाला अपेक्षित होती ती झाली नाही। अक्षयने निराश केलं, हरेशने निराश केलंय भावकीने, परंतु यावेळी विघ्नेश इथे तारणहार बनेल का, विघ्नहर्ता बनेल का पाहायचंय। वदूद राइट राउंड द विकेट, पहिला बॉल, बॅक हँड डिलिव्हरी, ऑफ स्टिकच्या थोडासा बाहेर आहे, परंतु इथे पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल। एक एक्स्ट्रा रन संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल। टप्पा आणि दिशा इथे थोडासा चुकला। पुढील चेंडू घेऊन षटक क्रमांक प्रगती पदावरती आहे ते 3रं। पहिला बॉल खराब दिशा, परंतु दुसरा बॉल व्हाईट लाईन यॉर्क पाहायला मिळतोय। अतिशय अप्रतिम चेंडू इथे पाहायला मिळालाय, व्हाईट लाईन यॉर्क होता। वनुत अच्छी गेंदबाजी हमें देखने मिली है। जरूर पहली गेंद ऑफ स्टंप के बाहर गई थी, वाइड का इशारा हमारे तक जरूर पहुंचा था अंपायर का। दूसरी गेंद पर जरूर कमबैक देखने मिला। वनुत अपने ओवर की दूसरी गेंद लेकर मारा करेंगे, सामने बल्लेबाज है विघ्नेश। वदूत पुढील चेंडू घेऊन विघ्नेश साठी यावी फेक लागला, परफेक्ट यॉर्क बॉल। यावी राज तोडणकर आहे, चांगली उंचीला आपल्याला हा खेळाडू फ्लाय होतोय, बॉल सेव्ह करतोय आणि इथे 6 धावा तो रोखतोय, पाहायला मिळेल इथे डॉट बॉल। जी हाँ, अच्छी गेंदबाजी हमें देखने मिल रही है वनुत की तरफ से। सामने बल्लेबाज है वो विघ्नेश, नॉन स्ट्राइक पर हम देख रहे हैं अनुज को। वनुत अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेंगे विघ्नेश के लिए। इस बार सिल्वर टप्पी की गेंद, पंच आउट खेलने का प्रयत्न, गेंद ड्राइवर सीधा बाउंड्री लाइन के बाहर, गेंद फरार, अफलातून चटकार। जी हां, अच्छी बल्लेबाजी हमें देखने मिली है। इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन और दूसरे दिन का ये दूसरा मुकाबला मैदान के अंदर रंग ला रहा है। अच्छी फलंदाजी हमें देखने मिली है। विघ्नेश यावेळी टाइम केलं, मिडल केला, परफेक्ट पंच केला, बिडॉनच्या डोक्यावरून चेंडूला इथे दवडलं सीमारेषेच्या बाहेर आणि धावा इथे मिळाल्या त्या 6।
एक शानदार फलंदाजी ते पाहायला मिळाली. धावसंख्या ते पोहोचते 20 या अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते प्रगतीपथावर तिसरं. पुन्हा एकदा बन्नाट यार फेकण्याचा प्रयत्न. सेम रिझल्ट. नो चान्स फॉर एनी प्लेयर. बॉल गोज टू विकेट फॉर 6. अफलातून शॉट बॅक टू बॅक लगातार लगावला गेला. हा फटका इथे पाहायला मिळाला. बॅक टू बॅक 2 षटकार इथे. आक्रमण हल्ला आणि इथे मारला गेलाय धावांचा डल्ला. शानदार फलंदाजी. विघ्नेश इथे विघ्नहर्ता ठरलाय. विघ्नेश इथे तारणहार ठरलाय. विघ्नेश इथे संघाला सावरताना पाहायला मिळालाय आणि लाजवाब कमबॅक आपल्या संघाला करून देताना इथे आपण विघ्नेशला पाहतोय. बदूत बॉलिंग मार्क मध्ये पुढील चेंडू घेऊन विघ्नेश स्ट्राइकिंग एंडला. वनुत अपने ओवर की अगली गेंद लेकर विघ्नेश स्ट्राइक पर है. देखना होगा वनुत अपने ओवर की अगली गेंद लेकर राइट एंड राउंड विकेट से गेंदबाजी करते हुए नजर आ रहा है. इस बार सिल्वर टप्पे की गेंद लेकिन मुंह तोड़ जवाब. गेंद फरार. पंचौट बाउंड्री लाइन के बाहर. षटकार आणि सलग 3 चेंडूवरती 3 षटकार ठोकले. तुटून पडला तो विघ्नेश. विघ्नहर्ता ठरला तो विघ्नेश आणि विघ्नेशची कमाल. विघ्नेशची धमाल. विघ्नेशचा हल्ला धावांचा लगातार लगावला गेला. 6 धावांचा डल्ला. शेवटच्या 3 चेंडूमध्ये अक्षरशः तुटून पडला विघ्नेश आणि 3 चेंडूमध्ये संघाच्या खात्यामध्ये 18 धावा जोडल्या गेल्यात. संघाची धावसंख्या जंप होते 32 रन 32 धावा. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 4 गडी इथे गारद झाले. धावसंख्या पाहायला मिळते. प्रथम फलंदाजी करत असताना ओबी सर्व्हिस स्पोर्ट्स कासारवेली 32 रन. लॉस ऑफ 4 विकेट आफ्टर 3 ओवर. हेलो. उसी के साथ अपने टीम की तरफ से तीसरी ओवर लेकर चौथा शतक लेकर मैदान के दाखिल हुआ है राज तोरंकर. सामने बल्लेबाज और गए अनुज. तो नॉन स्ट्राइक पर हमें विघ्नेश देखने मिलेंगे. जरूर हमें देखने मिला. इसकी पहली ओवर में 3 गेंदों पर 3 षटकार लगाए गए थे विघ्नेश के बल्ले से. राज तोरंकर अपने ओवर की पहली गेंद लेकर अनुज के लिए फुल टॉस गेंद का फायदा उठाया था. रन आउट का खतरा. जी हाँ, अनुज को अपना विकेट डालना पड़ेगा. लेकिन अभी भी मैदान के अंदर दाखिल है विघ्नेश, जिसने पिछली ओवर में 3 गेंदों पर 3 षटकार लगाए थे. हल्ला बोल किया था. जरूर अपने खाते पर 3 षटकार लिए थे. 18 रन जोड़े थे. टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 32 रनों पर. अब देखा होगा नवीन बल्लेबाज मतलब के कौन दाखिल होता है मैदान के अंदर. राज तोरंकर अपने ओवर की अगली गेंद लेकर जरूर अपने टीम की तरफ से अंतिम शतक लेकर मैदान के अंदर दाखिल हुआ है राज तोरंकर. स्ट्राइकिंग एंडला विघ्नेश. नॉन स्ट्राइकिंग एंडला पाहायला मिळतो पवनची हवा इथे चालणं गरजेचं आहे. परंतु राज तोडणकर मात्र इथे यशस्वी ठरलाय. कारण त्याच्या माध्यमातून रनआउटच्या स्वरूपात घेतले गेलेले 1 रन. यावी गती जास्त होती. सरप्राईज डिलिव्हरी. यष्टीरक्षक सरप्राईज झाला. बॉल गेलाय डिक्लेअर झोन मध्ये. मिळतील इथे 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. धावसंख्या जंप होते 34 रन 34 धावा. षटक क्रमांक प्रगती पदावरती शेवटचं म्हणजे 4थं षटक इथे सुरू आहे. राजा पुढचा बॉल यावी कव्हर ड्राइव्ह खेळलाय. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल फील्ड केला जातोय. समोर विघ्नेश. जी हाँ, राज तोरंकर अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेंगे. जी हाँ, स्ट्राइक पर पवन देखने मिलेंगे. विघ्नेश इस बार ग्राउंड शॉट खेलने का प्रयत्न. वहां पर फिल्डर मौजूद. डॉट गेंद आती भी. कोई रन नहीं, कोई नुकसान नहीं. टीम का रुका हुआ स्कोर है वो 34 रनों पर. इस ओवर की आने वाली अगर देखने जाएंगे तो 1 गेंद शेष है. अंतिम गेंद अभी भी आनी बाकी है. स्ट्राइक पर विघ्नेश और नॉन स्ट्राइक पर पवन. गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है. मतलब के अंतिम गेंद लेकर राज तोरंकर राइट एंड राउंड विकेट से गेंदबाजी करते हुए नजर आ रहा है. विघ्नेश के लिए पंच आउट खेलने का प्रयत्न. रन लेने का खतरा लेकिन विकेट मिलता हुआ. 34 रन बनाए गए और 35 रनों का टारगेट रखा जा चुका है. 35 रनों का टारगेट रखा जा चुका है केबी स्टार टीम के सामने. ओबी सर्व्हिस स्पोर्ट्स कासारवेली संघ प्रथम फलंदाजी करता इथे पाहायला मिळाला. निर्धारित 4 षटकांमध्ये धावा बनवल्या गेल्या. त्या 34 आणि 35 धावांचं लक्ष इथे ठेवले गेले. काय घडणार, काय बिघडणार, कोणता संघ विजयी सलामी देणार पुढील 4 षटकांमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जी फलंदाजी आम्हाला